महापुरुष जर असतील आणि ह्यानी जर बघितलं असतो ह्यानी काय लावलंय वयाच्या 16व्या वर्षी, मला सांगा 16व्या वर्षी काय असते माणसाचं वय? 16व्या वर्षी रायरेश्वरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अख्खं आयुष्य त्या स्वराज्यासाठी त्यांनी घातलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी 4 लाखाची सुपारी जागा घातली. खरंच शिवाजी महाराज जर असतं तर ठेवलं असतं गाव चालवर या कालच्या. आपल्या लोकांनी आता काय झालंय सांगू का, गावात गेलं, प्रत्येक गावात ठरलेलं आहे. तुम्हाला सांगतो आता सभा मंडप बांधायचं केव्हापासून चालू आहे, बऱ्याच वर्षापासून चालू आहे. आमदार निधी खासदार निधी म्हणून तुम्ही अजून देव हुडकून काढलेला असतंय दुसरा कुठलं तरी तेवढं द्यावं लागतं बरं का. मुसोबा जाईल लईच माणसं वर्षातून एकदा का होतं त्या मुसोबाची यात्रा होणार, त्याच्यासाठी अख्खं 5 लाखाचं सभा मंडप. पण तीच माणसं जर तुमच्या गावात 12-12, 14-14 विद्यार्थी पोलीस भरती देत असतील तर का आमच्या गावात एक कायमस्वरूपी व्यायामशाळा मागत नाही? हीच लोक का आपल्या गावात एक कायमस्वरूपी अभ्यासिका मागत नाही? का मागत नाहीत आपण? म्हणजे समाजाला गरज कशाची आहे, आपण द्यायला काय? मला वाटतं ह्याचा विचार सुद्धा आता गावकऱ्यांनी करणं गरजेचं. कशाची आवश्यकता आहे? आता काल परवा संभाजी महाराजांची जयंती पडली. डॉल्वे बघितले का? 4 लाखाच्या कात कुणाची सुपारी होती. आता डॉल्वेवर नाचून आधी होय तुम्ही डॉल्वेवर नाचून होता बरं आधी काही पोलीस भरती झाली जास्त लाखाच्या सुपारीच्या डॉल्वे पुढे नाचली म्हणून पोलीस भरतीत सक्सेस. असं झालंय का कुठं? 10 लाखाची सुपारी देऊन नाचू आपण झालंय का? नेमकं समाजाला गरज कशाची आहे ना आपण करायला काय? तुम्हाला सांगतो संभाजी महाराजांच्या जयंतीचं निमित्त आणि सगळं 4 लाखाचे 3 लाखाचे दुसरे मोठमोठे कंटेनर आणि त्याच्यावरती साऊंड ठेवलेलं. आपण माणूस ऐकू शकत नाही काय गाणं त्याला. डॉक्टर सुद्धा गाणं सांगतोय की डालबी आदल्या दिवशी वाजून गेले की दुसऱ्या दिवशी 10-15 पेशंट माझ्याकडे असतील. काय नेमकं करायला लागला? कशाचा हिताचा आहे? कुणाच्या हिताचा आहे? खरंच ही गरजेचं आहे का? वाटतं ह्याच्यावर कुठेतरी विचार आता करणं गरजेचं आहे आणि समाजाला शिकवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो त्या डॉल्बीचे सगळेच्या सगळे पैसे जर आपण काढून एखाद्या MBBS झालेल्या पोराला फीस भरायला, तुम्हाला माहिती आहे आता मध्ये नीटचा रिझल्ट लागला. आमदार साहेबांनी जवळपास 10 ते 20 विद्यार्थ्याला प्रत्येक विद्यार्थ्याला 1-1 लाख रुपयाची मदत आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून केली. कोण कोण होती माहिती आहे तुम्हाला? बेळच्या गाडीवर बेळ ऐकणाराचं पोरग MBBS ला नीटच्या परीक्षेत सिलेक्ट झालं. घरी मजुरी करणाऱ्या आई बापाचं पोरग नीटच्या परीक्षेत सिलेक्ट झालं. त्या बिचाऱ्याकडे लाख रुपये सुद्धा भरायला नाही तो. ही डॉल्बी तिथं देऊन जाण्यापेक्षा ती पैसे सुपारीचे वाचून ह्या पोराला द्या की. ही डॉक्टर झाल्यावर त्याचं समाधान लागेल का? डॉल्बी पुढे नाचलेल्या एका रात्रीचं समाधान लागणार आहे. आता कुठंतरी बदलायला पाहिजे आणि समाजाने ठरवायला पाहिजे. आता जी पुढारी असत्या मोठ्या डॉल्ब्या लावून त्याला मागाने टाकायचं ना बरोबर लावते पोरवायला नाही टाळ्या. मला माहिती त्याला पटणार खोडील लाभ लागले आणि काही कामाचा नाही, काही सुद्धा कामाचा नाही. मला सांगा बसल्या 12च्या उन्हात आता लग्नाच्या पुढे मी नाचायला लागली. बिगर आकाबाई पोटात टाकता नाचणं होतंय का? 10 मिनिटात तर जमून जाते. जेव्हा आकाबाईचा साथ चढते तेव्हाच त्याचं कसं तरी भागलं तर भागलं, तासावर गेलं तर गेलं. काय चाललंय सगळ्या जयंतीला? मी छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीचं उदाहरण देतोय असं नाही. मी म्हणतोय खरंच ही महापुरुष जर असतील आणि ह्यानी जर बघितलं असतो ह्यानी काय लावलंय. खरंच सांगतो अर्थ पण वाईट वाटलं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचतो आपण. वयाच्या 16व्या वर्षी, मला सांगा 16व्या वर्षी काय असते माणसाचं वय? 16व्या वर्षी रायरेश्वरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अख्खं आयुष्य त्या स्वराज्यासाठी त्यांनी घातलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कशी 4 लाखाची सुपारी जागा घालतो. खरंच शिवाजी महाराज जर असतं तर ठेवलं असतं गाव चालवर या कालच्या. डॉक्टर बाबा काय नेमकं करायला लागला तुम्ही? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा म्हणून सांगितलं. मग त्यांची जयंती कशी? हीच पद्धत. मी काल SP साहेब तर अक्षरशः 12-1 ला रडकुंडीला आलत. मला ते डॉक्टर सांगायले, पेशंट सांगायले त्या डॉल्बीच्या आवाजानं त्रास व्हायला लागलाय. मला सांगा आपलाच आई, आपलाच बाप, आपलाच आजी, आपलाच आजोबाच्या दवाखान्यात पडलाय. त्या डॉल्बीच्या पुढे नाच चालतो आपण.
जीव जायची पाळी आली त्याची तरी आपण ती डॉल्बीचा आवाज कमी करायची मानसिकता नाही. कुठंतरी ह्याच्यावर विचार करणं गरजेचं आहे बाबांनो. आणि समाजाला सुद्धा ठरवणं गरजेचं आहे की काय आवश्यक आहे, काय गरजेचं आहे, काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. मला वाटतं ह्याच्यावर विवेचन करणं गरजेचं आहे.